देशभरात बलात्काराच्या घटना वाढत आहेत. महिलांवर होणारे अत्याचार रोखण्यासाठी राज्यात स्थापन करण्यात आलेल्या महिला अत्याचार प्रतिबंधक शाखेच्या कारभाराबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित करणारी माहिती समोर आली आहे. पाहूया काय आहे हे धक्कादायक वास्तव. राज्यात दररोज सरासरी 12 बलात्कार, दररोज 34 विनयभंग, दररोज 20 अपहरणाच्या घटना, दररोज 17 महिलांचा कौटुंबिक छळ. ही धक्कादायक आकडेवारी राज्यातली. महिलांवरचे हे वाढते अत्याचार लक्षात घेऊन राज्यात 2013 साली महिला अत्याचार प्रतिबंधक शाखेची स्थापना करण्यात आली. गेल्या 5 वर्षात महिला अत्याचार प्रतिबंधक शाखेकडे 1102 तक्रारी आल्या आहेत. यातल्या 401 तक्रारी कौटुंबिक छळाच्या तर 166 लैंगिक छळाच्या तक्रारी आहेत. या शाखेकडे पत्नीकडून होणाऱ्या अत्याचाराच्याही 102 तक्रारी आल्या आहेत. मात्र 5 वर्षात आत्तापर्यंत एकाही प्रकरणात शिक्षा झालेली नाही. 1102 प्रकरणांपैकी फक्त 15 प्रकरणात शाखेनं तपास केलाय. त्यातल्या 11 प्रकरणात तपास प्रलंबित आहे तर 4 प्रकरणात आरोपी निर्दोष सुटलेत. या सेलमध्ये आता जे तेव्हाचे जे सँक्शन पोस्ट आहेत ते आजपर्यंत भरले गेलेले नाही आहेत. अजून बरीच जवळजवळ 40-50% सीट्स त्यांच्या वेकंट आहेत. फक्त 4-5 इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर अपॉइंटेड आहे. त्यामुळे मला वाटतं जो भार येतो आहे त्यांच्यावर, ज्या तक्रारी येत आहेत ते फक्त काही मोजके अधिकारीच हँडल करत आहेत. लोकांमध्ये जी भीती असायला पाहिजे कायदा आणि सुव्यवस्थेची, ती भीती नाही आहे. आणि त्यामुळेच या घटना आपल्याला सारख्या दिसून येत आहेत. महिला अत्याचाराच्या प्रतिबंधक शाखेसाठी अधिकारी कर्मचारी वर्ग देणं तसंच पायाभूत सुविधा देण्याबाबत मात्र सरकार उदासीन आहे. 12 पोलीस निरीक्षकांच्या जागी फक्त 3 पोलीस निरीक्षक कार्यरत आहेत. 79 पदांपैकी ह्या शाखेत 31 पदं आजही रिक्त आहेत. सरकार महिलांच्या गंभीर प्रश्नाबाबत उदासीन का असा सवाल त्यामुळे उपस्थित होतोय. दीपक भातुसेसह ब्युरो रिपोर्ट, झी मीडिया, मुंबई. श्री 24 तास रहा एक पाऊल पुढे.